नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये. KBS MPSC UPSC अकॅडमी कोचिंग सेंटर कोकरूड राजमार्ग यशाचा विटॅमिन्स आपण पाहणार आहोत बाय निमॉनिक मेथडमध्ये. आता विटॅमिन्स होणार एका मिनिटामध्ये पाठ. चला तर पाहूया या विटॅमिन्सची ट्रिक आणि पाठ करूया विटॅमिन्स. ओके, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन नोटिफिकेशन तुम्हाला सुरुवातीला मिळत राहील. मित्रांनो, हा एक रथ आहे. या रथामध्ये एक कळशी ठेवलेली आहे आणि तिच्यावरती एक अल्पेनलिबेची टॉफी ठेवलेली आहे. ठीक आहे, रथामध्ये अशी कशी बरं एका कळशीवरती टॉफी ठेवली? अजीब आहे ना हे, की रथामध्ये एक कळशी ठेवली आणि त्याच्यावरती एक टॉफी ठेवलेली आहे. ओके, तर हीच आपली ट्रिक आहे विटॅमिन्सची मित्रांनो. रथामध्ये अशी कशी बरं एका कळशीवरती टॉफी ठेवली. आता र म्हणजे रेटिनॉल, थ म्हणजे थायमिन, अशी कशी म्हणजे ॲस्कॉर्बिक ॲसिड, कॅल्सिफेरॉल कळशी म्हणजे, आणि टॉफी म्हणजे टोकोफेरॉल टॉ म्हणजे, आणि फी म्हणजे फायलोक्विनॉल. ओके, रथामध्ये अशी कशी बरं एका कळशीवरती टॉफी ठेवली, हे त्याचं एक्सप्लेनेशन होतं मित्रांनो. हे विटॅमिन्स आहेत आणि त्याची ही नावं आहेत. ABCDEK हे विटॅमिन्स आहेत. एचं नाव रेटिनॉल, बीचं थायमिन, सीचं ॲस्कॉर्बिक ॲसिड, डीचं कॅल्सिफेरॉल, ईचं टोकोफेरॉल आणि केचं फायलोक्विनॉल. ओके, व्हिडिओ आवडला मित्रांनो तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.